नमस्कार. आपण आज भेंडी बनवणार आहोत. वेगळ्या प्रकारची भेंडी, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी वेगळी भेंडी बनवणार आहोत आपण. मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आपण उभी कट करून घेऊयात. हे बघा, मी अशा प्रकारे भेंडी कट करून घेतलेली आहे. एक मोठ्या साईजचा कांदा उभा कापलेला, टोमॅटो, फोडणीसाठी लसूण आणि कढीपत्ता. चला तर आपण बनवून घेऊया आता भेंडी. मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे. त्यामध्ये टाकले मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण आणि कांदा. हे परतून घेऊया आपण. कांदा परतत आल्यानंतर आपण टाकतो त्यात टोमॅटो 2-3 मिनिटं भाजून घेऊया. टोमॅटो परतत आल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळदी पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, 1 चमचा घरचा मसाला. मिक्स करून झाल्यानंतर मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात भेंडी मिक्स करून झालं तर आपण त्यात मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे. आपण 10 ते 15 मिनिटं भेंडीला झाकण न ठेवता वाफ देऊन घेऊयात. झाकण ठेवली की भेंडी चिकट होती आणि त्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस टाकूया. 10 ते 15 मिनिटं शिजून घेऊ आपण तिला झाकण न ठेवता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली भेंडी झाली आहे तयार. त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. अगदी घरगुती साहित्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा.